आवाज कॅच धरेल का? नमस्कार. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आहोत रामपूरमध्ये. काका आपलं मटेरियल वापरताय 2017 पासून. तर बघूया त्यांच्या 2017 पासून कसं काय रिझल्ट आले, काय फरक जाणवतोय, काय प्लॉट मध्ये ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण कसं वाढतंय, बघूया काकांच्या तोंडूनच. काका तुमचं एकदा नाव सांगा मला. नमस्कार. मी भागीनाथ बाबुराव जाधव, मुक्काम पोस्ट खोकर, तालुका श्रीरामपूर. हा काका. मी ह्या द्राक्षाला 2017 पासून ॲग्रो गोल्ड एकरी 10 गोणे वापरतो. हो. तर ते वापरल्यामुळं पांढरी मुळीची संख्या भरपूर प्रमाणात आलेली आहे. आणि हे जे द्राक्षाचा जे शेंडा आहे, शेंडा भरपूर प्रमाणात चालतो. आणि 2017 पासून तर आतापर्यंत असा फुल लोडिंग दरवर्षी 15 टनाच्या पेक्षा जास्त ॲव्हरेज निघतो आमचा. आणि ही जी माती पाहताल ते पूर्णपणे इथं कार्बन तयार झालेलं आहे. पूर्णपणे माती भुसभुशीत झालेली. हो बरोबर. आणि ओलावा टिकून धरण्याचं पण काम करतं. आणि सगळं पांढऱ्या मुळीचाच खेळ असतो, कारण की पांढरी मुळी जसे अपडेट होईल तसं झाडाला, म्हणजे आपण म्हणतो ना पाय महत्वाचे आहेत माणसाचे, तसे झाडाची पांढरी मुळी या टाइप मध्ये चालतंय काम. ओके, धन्यवाद. धन्यवाद काका.